शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोण घाली असल दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली शहाची आई बघा. नजर येत तिच्या अंगार, दरबार घालत पगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले हवं. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला मैं लढूंगा शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला. नाम तेच अफजल खान, नाम तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती फेकून, शिवाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या वर्मीत. तेच बोल बळ पायद, पावजा पाटलही बखर, अंगी 10 हातीच बळ, पाहणारा कापलच. वाटेल भेटेल त्याला चढी, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आंघोळ लुटली. कोण रोखणार हे नगर? आता शिवाचं काही खरं नाही. इकडे निजा, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मध्ये भर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा होणार, चिंतेत पंत सरदार. पण आई जाऊ काय म्हणाल्या, शिवा केवळ आमचा पुत्रच नाही तर आमच्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी 72, पण ध्यानपणे पळून जाऊन मराठी जनाचा स्वाभिमान गमावता कामा नये. आशावागिनीचा त्यो छावा, आशावागिनीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेच छावा, डोक्यात गणी मिरकावा, बेटीचा धावला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची. खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान दौलत डुलत आला. सैयदबंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा एक डोंगारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आव शिवाजी आव, हमारे गले लग जा आव. खान हाक मारितो हसरी, पण आपला राजा पण काही कच्च्या गरजा चेला नव्हता. राजा थोर भात त्याची न्यारी, चालची त्याची चालत भारी, जिरा जुळरी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार पुकारलेला, खान येडवडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिछवा ढकलला. वाघ नक्याचा मारा केला, टरा फाटलं पोटाला. तडा गेला खानाचा पत्रा बाहेर आला, जी बाहेर आला, जी. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा. लावली गुलामीची होळात, मराठी शाहीचा मांडला थाट, जी. मराठी शाही